पंढरपूर नगर परिषद निवडणूक पक्षाच्या चिन्हावर लढवणार का? आघाडी करणार? आमदार प्रशांतराव परिचारक यांच्या अस्पष्ट भूमिकेमुळे कार्यकर्ते संभ्रमावस्थेत। आगामी पंढरपूर नगरपालिकेचे निवडणुकीचे काही दिवसात बिगुल वाजण्याची दाट शक्यता असून या कालावधीमध्ये भाजपा प्रणित सत्ताधारी शहर विकास आघाडीची सत्ता असून यामध्ये पंढरपूर नगरपालिकेची सर्व सूत्रे ही पंढरपूर शहरातील आमदार प्रशांतराव परिचारक व युरोपियनचे चेअरमन उमेश मालक परिचारक यांच्याकडे आहेत। नगराध्यक्ष म्हणून पहिले 2.5 वर्ष त्यानंतरची 5 वर्ष सौ साधनाताई नागेश भोसले यांनी अत्यंत उत्कृष्टपणे काम करून पार पाडली असून शहरामध्ये अनेक विकास कामे त्यांनी केलेली आहेत। 2017 साली पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेतून नगराध्यक्ष निवडीच्या निवडणुकीत सौ साधनाताई नागेश भोसले यांनी निवडणूक सर्व प्रस्थापितांना धक्का दिला होता। त्यानंतरच्या काळामध्ये कोरोना महामारीमध्ये सौ भोसले यांनी अत्यंत उत्कृष्ट काम करून सर्व पंढरपूरकरांना कामाची झलक दाखवून दिली। पण येत्या 1 ते 2 महिन्यांमध्ये होणाऱ्या आगामी नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आमदार परिचारक व त्यांच्या संपूर्ण परिवाराकडून अजून कोणतीही भूमिका स्पष्ट न झाल्यामुळे व भारतीय जनता पार्टीच्या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची का आघाडी करून निवडणूक लढवायची याबाबत त्यांनी अद्यापही आपले मौन सोडले नसून सध्या शहर विकास आघाडी व परिचारक यांच्या वाड्यावर अनेक नवतरुण युवकांनी चक्र्या मारायला सुरुवात केली असून याबाबत आघाडीच्या माजी पदाधिकाऱ्यांकडून अनेक तर्कवितर्क लावले जात असले तरी पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांकडून कोणती भूमिका स्पष्ट नसल्याचे जाणवत आहे। त्यामुळे अनेकांनी गुडघ्याला बाशिंग बांधले असले तरी योग्य व निवडून येण्याची पात्रता असलेल्या व्यक्तीलाच उमेदवारी देऊन या प्रभागातून उमेदवारी दिली जाणार असल्याची माहिती आमच्या गुप्त वार्ताहराकडून प्राप्त झाली आहे। याबाबत युवक नेते प्रणव परिचारक यांनीही काही जणांना आश्वासित केल्याचे समजत आहे। पण याबाबत पत्रकार परिषद किंवा प्रसिद्धी माध्यमात पुढे येऊन अजून कुणीही भूमिका स्पष्ट केली नसल्यामुळे आजी माजी नगरसेवक व संपूर्ण परिचारक कुटुंबावर व पांडुरंग परिवारावर प्रेम करणारे कार्यकर्ते मात्र संभ्रमात असल्याचे चित्र सध्या तरी पंढरपूर शहरामध्ये दिसत आहे।